नमस्कार सर्वांचं. निफ्टी ट्रेंड मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी डॉक्टर रणजित आपलं सर्वांचं स्वागत करतो या व्हिडिओच्या माध्यमातून. चीप ऑप्शन्स ट्रॅप जो आहे तो नेमकं काय असतो त्याबद्दल आपण जे आहे ते परिपूर्ण माहिती घेणार आहोत. तर आपण याच्या अगोदर भरपूर काही गोष्टी ज्या आहेत त्या ऑप्शन्सबद्दल बघितल्या होत्या ज्याच्यामध्ये आपण व्हॉलॅटिलिटी बद्दल सुद्धा कन्सिडरेशन केलं होतं. इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी नेमकं काय आहे? इंट्रिन्सिक व्हॅल्यू कॉल आणि पुट ऑप्शन्सची काय आहे? त्या सर्व माहिती घेतलेल्या आहेत. ते व्हिडिओ जर तुम्ही आत्तापर्यंत बघितले नसतील, तर आय बटनवरती क्लिक करून जे आहे ते तुम्ही बघू शकता. आता वळूयात आजच्या टॉपिककडं, एपिसोड नंबर 7 कडं, ज्याच्यामध्ये आपण चीप ऑप्शन स्ट्रॅप नक्की काय आहे आणि व्हॉलॅटिलिटी नक्की त्याच्यावरती काय इम्पॅक्ट करते आणि खरोखर ₹2, ₹10, ₹20 चा ऑप्शन जो आहे तो खरोखर स्वस्त असतो का? याच्याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात येईल, खरोखर हे चीप ऑप्शन जे आहेत ते स्वस्त असतात, की एक मोठा ट्रॅप एकदा जाळं असतं. 2 किंवा ₹5 चे हे जे ऑप्शन जे आहेत, ते कशा पद्धतीने धोकादायक असू शकतात, तुमची पूर्ण कॅपिटल घालवण्याकरता आणि व्हॉलॅटिलिटी जी आहे, या चीप ऑप्शन्सवरती तसा आउट ऑफ द मनी ऑप्शन्सवरती कसा परिणाम करतात. प्रोफेशनल ट्रेडर जे आहेत, ते स्वस्त प्रीमियमच्या पाठीमागे का धावत नाही? आणि ऑप्शन्स बाय करण्यापूर्वी 7 कुठले प्रश्न स्वतःला विचारले गेले पाहिजे इंट्राडे ट्रेडरनी किंवा स्विंग ट्रेडरनी ह्याबद्दल आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ते माहिती घेणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि एक माफक अ, विनंती राहील तुम्हाला, की व्हिडिओ एकदा जर समजला नाही तर 1.2 च्या स्पीडवरती जो आहे तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर ट्रेडिंगमधील सर्वात महागडी वस्तू जी आहे ती मी आज तुम्हाला सांगतोय. ती म्हणजे ₹2 चा ऑप्शन, ₹5 चा ऑप्शन, ₹10 चा ऑप्शन. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. कारण अनेक बिगिनर्सला जे ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये ट्रेड करतात, त्यांना वाटतं ₹2 चा ऑप्शन्स, ₹5 चा ऑप्शन्स, ₹10 चा ऑप्शन्स म्हणजे काय? रिस्क एकदम कमी आहे आणि जर रिस्क कमी आहे, कारण प्रीमियम जो आहे तो कमी आहे. पण प्रोफेशनल ट्रेडर जे आहेत त्याच्याकडे इग्नोर करतात आणि ते हसतात. कारण त्यांना माहीत असतं हा स्वस्त प्रीमियम म्हणजे स्वस्त ट्रेड अजिबात नसतो. कारण कधी-कधी हा ₹5 चा ऑप्शन जो आहे, अगदी ₹500 च्या ऑप्शन्सपेक्षा धोकादायक असू शकतो. का बरं? आपण हेच जे आहे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर चॅप्टर नंबर 1 मध्ये की हे चीप ऑप्शन स्ट्रॅप नक्की काय आहे? हे स्वस्त ऑप्शनचं जाळं नेमकं बिगिनर्सला जे ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये ट्रेड करतात, त्यांना कसं हे केलं जातं त्याबद्दल माहिती घेऊया. समजा तुम्ही ऑप्शन चेन उघडली. निफ्टी 25,000 च्या आसपास ट्रेड करतोय आणि तुम्ही जर प्रीमियम पाहत आहात 25,000 चा सीईचा प्रीमियम 180 आहे. 25,100 सीईचा प्रीमियम 110 आहे. 25,200 सीईचा प्रीमियम जो आहे तो ₹55. 25,300 सीईचा प्रीमियम जो आहे तो ₹18. 25,500 सीईचा प्रीमियम जो आहे ₹2. 25,400 सीईचा प्रीमियम जो आहे तो ₹7. मग आता बिगिनर नेमकं नक्की काय करतो? तो विचार करतो, "अरे ₹2 चा ऑप्शन्स घेतला तर काय हरकत आहे? 1,000 क्वांटिटी घेऊ. एकदा मार्केट वरती गेलं, की मग मी झालो करोडपती." आणि असा विचार त्याच्या मनात येतो आणि जसा विचार मनात येतो, त्यामध्ये तो घुसतो आणि यालाच म्हणतात चीप ऑप्शन ट्रॅप. चीप ऑप्शन ट्रॅप जो आहे एकदम सायलेंटली तुमचं अकाउंटला खाली करण्याचं काम तिथं करत असतो. कारण याच्यामध्ये मोस्ट ऑफ इंट्राडे ट्रेडर जे आहेत ते लॉसच करतात आणि यामध्ये आपल्याला अडकताना तिथं दिसतात. आता हे नेमकं चीप ऑप्शन ट्रॅप जे आहेत, हे उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेऊया. तुमच्या गावात, तुमच्या शहरात, तुमच्या कॉलनीमध्ये तुम्ही लॉटरीचं तिकीटचं दुकान तर बघितलंच असेल. ₹20 ची लॉटरी घेतली, तर जिंकण्याची किती शक्यता त्यामध्ये असते? कुणी सांगू शकेल का? खूप कमी असते. कारण ₹2 चा आउट ऑफ द मनी ऑप्शन सुद्धा तसाच असतो. प्रीमियम जरी कमी असलं, प्रोबॅबिलिटी प्रॉफिटची तिथं एकदम कमी असते. जेव्हा-केव्हा आपण लॉटरीच्या दुकानावरती जातो, तिथं असं कन्सिडरेशन करत नाही, की ₹20 चा जो लॉटरी जो आहे, तो मला 2 करोड, 1 करोडचा रिवॉर्ड देणार आहे. सेम तीच गोष्ट ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये ₹2, ₹10, ₹7 चा ऑप्शन मला 500, ₹1000 होईल अजिबात अपेक्षा करू नका. कारण त्याच्यामध्ये प्रोबॅबिलिटी जी आहे ती एकदम कमी असते. म्हणून इथून पुढे जेव्हा-केव्हा तुम्ही ऑप्शन चेन बघताय, त्यामध्ये या गोष्टीकडे नक्की लक्ष द्या. दुसरं एक्झाम्पल बघा. आता हे एक्झाम्पल बघा. ह्या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला लक्षात येईल, की नेमकं नक्की प्राइसमध्ये काय बिहेवियर होत असतं. हा 2 जूनच्या एक्सपायरीचा चार्ट आहे. इथं 2 जून आपल्याला इथं दिसते आणि 1 जूनला प्राइस जी ती कंटिन्युअसली खालच्या बाजूला चालली होती. त्या दिवशीची जी क्लोजिंग जी होती ती अल्मोस्ट 23,520 च्या आसपास होती. हा जर पर्टिक्युलर नेक्स्ट डे बघितला तर गॅप डाउन झाला आणि मार्केट जे क्लोज झालं ते 23,000
23,640च्या आसपास होताना दिसतंय आणि ओपनिंग जी आहे ती 23,280 नियर अराउंड आहे. ह्या दिवशी प्राइस कुठल्या बाजूला होती? अप साइड मोमेंटम होती. पण ह्यामध्ये लोकांकडनं चुका काय होते? जर त्यांनी ओव्हर एक्स्पेक्टेशन्स केलेले अगदी 23,640 जरी कन्सिडर केलात, किंबहुना अगदी वरच्या बाजूला 23,800 जरी कन्सिडर स्ट्राइक त्याने केले असेल कॉल साइडचे, तर त्याचा प्रीमियम जो होतो 0 झाला असेल. सेम वे पुट साइडसाठी सुद्धा तेच झालेलं असणार आहे. मग ते नक्की काय झालं? ते आता ऑप्शन चेनमध्ये बघूया. तर आपल्याला इथं 23,400 ला स्पॉट क्लोज झालाय म्हणून तो 1st ऑफ जूनच्या दिवशीची इथं प्रीमियम दिसतात. 1st ऑफ जूनला प्रीमियम जे आहे ते 23,400 जो की ॲट द मनी ऑप्शन आहे त्याचं ₹93. 23,700 जर बघितलं तर हा आउट ऑफ द मनी आहे ₹15.75. अगदी 24,000 जर बघितलं तर ₹5.95. निअर टू द एटीएम स्ट्राइक आउट ऑफ द मनी बघितलं जो की 23,500 किंवा 550 हे अनुक्रमे ₹50 आणि ₹36 आणि 23,100 च्या स्ट्राइकचं जर प्रीमियम बघितलं तर 325 च्या आसपास आहे. सेम हे आउट ऑफ द मनी कॉल्स आपण बघितला. आउट ऑफ द मनी पुट्स जे आहेत ते आपण चेक इथं करूया. तर आउट ऑफ द मनी पुट्समध्ये आपल्याला लक्षात येतं की 23,300 चा जो प्रीमियम जो चाललाय तो ऑलमोस्ट ₹23 आसपास आहे आणि थिटा सुद्धा 28% नी त्याचा थिटा डिके होतोय. कॉल साइडला थिटा डिकेचा जो स्पीड जो आहे तो जास्त दिसतोय कारण इथं एटीएमला 41% चा थिटा डिके आहे आणि आयटीएमला 33% आहे. परत आउट ऑफ द मनीला 32% च्या आसपास आहे. हे एक्सपायरीच्या 1 दिवस अगोदर आहे आणि त्यातली त्यात आता मी 23,400 ची जी स्ट्राइक जी आहे त्याचा प्रीमियम मला बघायचा आणि 23,700 चा प्रीमियम जो आहे तो एक चेक करायचा आहे. ₹15.75 आहे 23,700. आता हा 1 जूनच्या ऐवजी मी आता घेऊन जातो 2 जूनच्या डेटाला आणि तिथं 23,700 चा जो की प्रिव्हियस डेला प्रीमियम जो होता, तो नेक्स्ट डेला नेमकं काय झाला, तो आता इथं आपण चेक करूया. म्हणजे आपल्याला तिथं लक्षात येऊन जाईल, की प्राइसमध्ये काय जे आहे ते चेंजेस झाले. जर 23,700 चा जर तुम्ही प्रीमियम इथं जर चेक केला, तर तो 0.05 होताना दिसतो. म्हणजे अर्लियर डेला हा ₹15 च्या आसपास होता. तो डायरेक्टली 0 झालाय. अगदी 23,500 सुद्धा जो आहे, तो 0 आपल्याला होताना दिसतो. म्हणजे तुमच्या फेवरमध्ये जर मार्केट जात नाहीये, तर तिथं तुमचे गुंतण्याचे चान्सेस जे आहेत ते सगळ्यात जास्त आहेत. म्हणून प्राइस एक्शनमध्ये आपण जेव्हा-केव्हा आपल्याला कळतंय, की बुलिश मूव्ह जी ती क्रिएट होऊ राहिली. समजा इथनं आपल्याला कळतंय, की प्राइसचं जे बुलिश मूव्ह होऊ राहिली, तर एटीएम स्ट्राइक किंवा आयटीएम स्ट्राइक जे आहे ते कॉल साइडने महत्त्व देणं लक्षात गरजेचं आहे आणि किंवा आपण जर ऑप्शन सेलर आहात, तर त्या केसमध्ये जिथनं एटीएम चाललंय मार्केट किंवा जे काही गोष्टी चालल्या, तर ते हे ओटीएम जे पुट्स जे आहेत, ते सुद्धा तुम्ही विकू शकता. प्लस आयटीएम पुट जर तुम्हाला कन्व्हिक्शन जर आहे, तर ते सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये ॲडिशनली यूज करू शकता. दॅट इस द इम्पोर्टंटनेस ऑफ द ट्रेडिंग आणि याच्यामध्ये आपल्याला डायरेक्शन जी आहे, ती करेक्ट साइडनी कशा पद्धतीने युटिलाइज होऊ शकते, याची सुद्धा आयडिया जी आहे, ती आपल्याला तिथं येत असते. क्लिअरन्स सेल. मॉलमध्ये एक शर्ट जो आहे ना, तो ₹200 ला मिळत असतो. क्लिअरन्स सेल दरम्यान. का बरं? कधी विचार केलाय का? कारण सीझन जो आहे तो संपलेला असतो. डिमांड जी ती ऑलमोस्ट 0 झालेली असते आणि ऑप्शन्समध्ये सुद्धा जर डिमांड 0 जर झाली, तर आउट ऑफ द मनी ऑप्शन जे आहे ते स्वस्त होतं. कारण मार्केट जे आहे त्या पर्टिक्युलर प्रिव्हियस प्राइसला ऑप्शनच्या जाण्याची शक्यता जी आहे ती खूप कमी होते. आणि याच्यामुळंच तुम्हाला ऑफ सीझन सेलमध्ये जर अशा गोष्टी भेटतायत, त्याच्याकडे इग्नोर करा. प्रोबॅबिलिटी तुम्ही प्राइस एक्शनच्या हिशोबाने जे ऑलरेडी आपण चार्ट पॅटर्न मास्टर सीरीजमध्ये ज्या छोट्या-छोट्या गोष्टी आपण बघितल्यात, ते बघा. तुमचं प्लॅन द ट्रेड ते करण्याचा प्रयत्न करा आणि त्याबरोबरच तुमचा रिस्क रिवॉर्डचा हिशोब सुद्धा जुळण्याचा प्रयत्न करा. एक्सपायर्ड झालेलं बसचं तिकीट तुम्ही बघितलंय का? कालच्या बसच्या प्रवासाचं जे तिकीट जे आहे, ते आज तुम्ही त्याच बसमध्ये वापरण्याचा प्रयत्न केला, तर कंडक्टर काय सांगेल तुम्हाला? तो म्हणेल, "अरे उतरा, याची किंमत 0 आहे." आज जर तुम्हाला प्रवास करायचा आहे, तर तुम्हाला नवीन तिकीट जे आहे ते घ्यावं लागेल. स्वस्त आहे म्हणजेच तो उपयोगी असेल असं नाहीच आहे. तर सेम गोष्ट प्रोफेशनल ट्रेडर जेव्हा-केव्हा ऑप्शन्स मार्केटमध्ये ट्रेड करण्याचा प्रयत्न करत असतात, त्यावेळेस त्यांच्या डोक्यात एक असतं, की हे ट्रेडर जे आहेत ते प्रीमियमला कधीही महत्त्व देत नाहीत. ते प्रोबॅबिलिटी जी आहे ना, त्याची ते बघत असतात आणि मोस्ट प्रोबॅबली आउट ऑफ द मनी ऑप्शन्सला फोकस करण्यापेक्षा ते इन द मनी ऑप्शन्सकडे जे आहे त्यांचा त्वरा जो आहे तो सगळ्यात जास्त असतो आणि हे एक महत्त्वाचं रिझन असतं, की प्रोफेशनल ट्रेडर्स इग्नोर करतात. बट बिगिनर ट्रेडर जे सुरुवातीवाले जे प्लेयर्स जे ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये आलेले आहेत, ज्यांना करोडपतीच्या रोडवरती जायचंय, ते रोडपती होण्यापासून त्यांना कुणीही वाचवू शकत नाही. ही एक महत्त्वाचा मुद्दा राहतो. चॅप्टर नंबर 2 कडे वळूया आता. चॅप्टर नंबर 2 मध्ये
एक मिल्क पॅकेट थिअरी बघूया आणि त्याच्याबरोबरच व्हॉलॅटिलिटी बघूया. एक 2 मिल्क पॅकेट आहे. पहिल्या मिल्क पॅकेटची म्हणजे दुधाच्या पिशवीची जी एक्सपायरी आहे ती आजची आहे, आज रात्री आणि दुसरी जी दूध पिशवी आहे त्याची एक्सपायरी जी आहे ती 7 दिवसांनी. मग मला एक सिंपल सांगा, यातला कोणचं महाग आहे आणि कोणचं स्वस्त असेल? नक्कीच. ज्याची एक्सपायरी 7 दिवसांनी आहे ते महागडं असणार आहे. ज्याची एक्सपायरी आज रात्री आहे ते एकदम स्वस्त असणार आहे. कारण अजून त्या 7 दिवसामध्ये काही पण होऊ शकतं आणि ते होल्ड ऑन होऊ शकतं. पण ज्याची एक्सपायरी आज रात्री आहे त्याचं काय होणार आहे? तो ऑब्व्हियसली ते दूध जे आहे ते नासलं जाणार आहे, नाशिवंत होणार आहे. म्हणजेच काय ऑप्शन्समध्ये सुद्धा ज्याच्याकडे जास्त टाईम आहे, ज्या ऑप्शन्सकडे त्याची प्रोबॅबिलिटी जास्त आहे. त्यामुळे त्याची व्हॅल्यू सुद्धा जास्त आहे. पण जे ऑप्शन्सची एक्सपायरी आज रात्रीच्या आसपास आहे, आज दुपारी आहे, त्यांची प्रोबॅबिलिटी ऑफ मेकिंग इन द मनी ती एकदम लेस आहे आणि त्यामुळं त्याच्याकडे सेलर्सकडचा जो आहे, तो ऑटोमॅटिकली जास्त ओढा जो आहे तो तिथं असतो. आणि एक महत्त्वाच्या एक्झाम्पलच्या माध्यमातून आपल्याला कळतं, जितका टाईम तिथं जास्त असणार आहे, तेवढी प्रोबॅबिलिटी आणि पॉसिबिलिटी जी आहे, ती जास्त आपल्याला तिथं होताना दिसणार आहे. खराब होणारी केळी बघा, 10 डझन केळी आहे, जी की ताजी आहे आणि 10 डझन केळी जी आहे ती एकदम 5-6 दिवसापूर्वीची आहे. जी ताजी केळी जी आहे ना, तिचा रेट आहे ₹60 आणि जी 10 दिवसापूर्वी ती जी केळी जी आहे, तिचा रेट आहे फक्त ₹15. तुम्ही कशाला प्रिफर करणार बरं? जी ताजी केळी जी आहे, भले तिच्यासाठी तुम्हाला जास्त पैसे मोजावे लागतात, ती प्रिफर तुम्ही करणार, ना की 10 दिवसापूर्वीची फक्त ₹15 पर केजी प्रमाणे तुम्हाला भेटणारी केळी. तर ऑब्व्हियसली टाईम जो आहे तो वेगळा आहे. दोघंही एकच आहेत. पण टाईम प्रत्येकाचा जो अलोटेड जो आहे तो वेगळा आहे. ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये आपण भलेही एक नेक्स्ट एक्सपायरी बघतोय, नेक्स्ट मंथ एक्सपायरी बघतोय. ऑप्शन्स 2 वेगवेगळ्या स्ट्राईक्स आहेत. पण टाईम महत्त्वाचा तिथं असतो. आजच्या एक्सपायरीची स्ट्राईक बघा आणि 2 महिन्याच्या एक्सपायरीची स्ट्राईक बघा बरं. त्या दोघांच्या प्रीमियममध्ये जो आहे तो तुम्हाला भरपूर फरक दिसेल. कारण जो नेक्स्ट मंथ त्याच्या नेक्स्ट मंथचा जो ऑप्शन आहे त्याचा प्रीमियमकडे टाईम जास्त आहे. तिथं काही पण पॉसिबल आहे. आजचा जो ऑप्शन जो आहे, तो आजची एक्सपायरी आहे. आज तो वर्थलेस होणार आहे किंवा एटीएमच्या आसपास येण्याचे चान्सेस आहेत. तर त्याची प्रोबॅबिलिटी जी आहे ती कमी आहे. कारण त्याच्याकडे जे आहे ते टाईम जे आहे ते आपल्याला कमी होताना दिसतं. बघा फ्लाइट उद्या आहे, तर तिकीट महाग असणार आहे. पण जर फ्लाइट निघायला फक्त 10 मिनिटं बाकी आहे, तर तिकीट कोणी विकत घेईल का? नक्कीच नाही ना. जे काल प्राइस जे वाढलेल्या होत्या, त्या 10 मिनिटापूर्वी त्या फॉल होताना दिसतात. कारण तिथं कुणी त्याला विकत घेणारं तिथं नसतं. सेम ऑप्शन्समध्ये सुद्धा ह्याच गोष्टीकडे आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे आणि याचं कनेक्शन जे आहे, ते व्हॉलॅटिलिटीकडे काय आहे, ते आता आपण बघूया. आता एक महत्त्वाचा मुद्दा बघा. कधी-कधी त्याच स्ट्राईकचा प्रीमियम जो आहे तो अचानक वाढतो. त्याच स्ट्राईकचा प्रीमियम अचानक वाढताना त्याबरोबरच एक मोठी एक कॅन्डल जी आहे ती क्रिएट होताना दिसते. पण मार्केट जे आहे अंडरलिंक किंवा स्पॉट ज्याच्या आधारावरती ऑप्शन्समध्ये मूव्ह होतात, ते अजिबात हललेलं नसतं. कारण का बरं? त्याचे कारण आहे व्हॉलॅटिलिटी. जेव्हा-केव्हा एक मेजर इव्हेंट असतो. जसं की बजेट डे आहे, जसं की आर पॉलिसी आहे, जसं की इलेक्शन रिझल्ट आहे, जसं की फेड मीटिंग आहे. यांच्या आधी प्रीमियम जो आहे तो अनेकदा आपल्याला वाढताना दिसू शकतो. कारण मार्केटमध्ये मोठ्या हालचालीची अपेक्षा असते. तर ह्यामुळं जे आहे ते प्रीमियम आपल्याला इन्क्रीज होताना दिसू शकतं. पण ह्यानंतर ती आय-व्ही-जी ती क्रॅश सुद्धा होती. ती नेक्स्ट एपिसोडमध्ये जे आहे ते आपण बघणार आहोत. एपिसोड नंबर 8 मध्ये. तोपर्यंत ह्या एक्झाम्पलकडे लक्ष द्या, की जेव्हा-केव्हा कुठलाही इव्हेंट आहे, त्याच्या अगोदर प्रीमियम जे जेव्हा-केव्हा मार्केटमध्ये तुम्ही आय-व्ही बघत असता, त्यावेळेस एक लक्ष द्या, की आपण जी प्राइस जी बघतोय, ती करेक्ट वेळेमध्ये आहे का? या पर्टिक्युलर एक्झाम्पलमध्ये हायेस्ट आय-व्ही आणि त्या हायेस्ट आय-व्हीच्या आसपास सेलिंगच तिथं होते. भले त्याची आय-व्ही 40च्या आसपास असेल, हा एक कॉल साइडचा ऑप्शन आहे, जो की 4 जून 2024चा आहे. तुम्हाला माहीतच आहे 4 जूनच्या एक्सपायरीच्या अगोदर जे आहे, तिथं इलेक्शनचे रिझल्ट जे आहे, ते आपल्या लोकसभेचे होते आणि त्याचा इम्पॅक्ट जो आहे, तो कशा पद्धतीने झाला ते बघूया. जर तुम्ही ह्या ऑप्शन चेनमध्ये आले आणि ह्या ऑप्शन चेनमध्ये हा जो डेटा जो आहे, तो 3 जूनचा आहे म्हणजे एक्सपायरीच्या 1 डे अगोदरचा. याला व्यवस्थितरित्या बघा. याच्यामध्ये तुम्हाला हे लक्षात येईल, की इथं आय-व्ही-जी भलेही ती कॉल साइडची आय-व्ही असेल, इथं बघा आणि किंवा पुट साइडची सुद्धा आय-व्ही असेल. दोन्ही साइडची जी आय-व्ही-जी आहे, ती एकदम हाय एंडला आपल्याला इथं दिसते. जसं-जसं आपण इन द मनीमध्ये जाऊ, तसा आय-व्ही जो आहे तो कमी होताना दिसतोय. सेम फूड साइडला सुद्धा जर तुम्ही इथं जर गेलं तर तो इन्क्रीज जो आहे तो झालेला दिसतोय. म्हणजे आय-व्ही जी आहे फूड साइडची इन्क्रीज झाली आहे आणि इन द मनी कॉल्समध्ये ती एकदम डिक्रीज कमी-कमी होताना दिसते. परंतु आपण जर आउट ऑफ द मनी पुटच्या बाजूला जर घेतोय अगेन
ती हाय किंवा इन्क्रीज होताना इथं दिसते आणि हे 3 जूनच्या दिवशीचा स्नॅपशॉट आहे, ज्या दिवशी मार्केट जे एटीएम 23,350 च्या आसपास होता आणि ज्याचा प्रीमियम जो आहे तो ₹350 च्या आसपास चाललेला होता कॉल साइडच्या इंट्रिन्सिक व्हॅल्यूच्या हिशोबाने विथ समव्हॉट टाईम व्हॅल्यू इथं थिटा डिके जो आहे तो 59.78 च्या आसपास होता. जर हेच सेम गोष्ट आपण 23,350 चा जो प्रीमियम ₹350 च्या आसपास चालला होता. नेक्स्ट डेला जर आपण त्याची जर ॲक्शन जर बघितली तर तुम्हाला लक्षात येऊन जाईल. नेक्स्ट डेला तो अल्मोस्ट जो आहे तो 0 झाला. म्हणजे जी आय-व्ही त्याने इथं धारण केलेली होती अल्मोस्ट ₹42 च्या आसपास, ती जी आहे ती इथं 0 झाली आणि त्याच वेळेस 23,350 चा जो फूट जो 3 तारखेला ₹374 च्या आसपास चाललेला होता, तो 4 तारखेच्या दिवशी जर तुम्ही इथं ऑब्झर्व्ह जर केलात व्यवस्थित, तो अल्मोस्ट तो जो आहे किती झालाय 2,000 जाऊन नंतर क्लोजिंग जी आहे ती 71 571 किंवा 570 च्या आसपास जाताना दिसतं. म्हणजे हाय आय-व्हीचे इव्हेंट जे आहे ते अशा पद्धतीने होताना दिसतात. दोन्ही बाजूला आपण ते ऑब्झर्व्ह करणं गरजेचं आहे, की कुठला साइडचा आय-व्ही जो आहे तो इन्क्रीज होतोय आणि कुठला साइडचा आय-व्ही जो आहे तो डिक्रीज होतोय. या पर्टिक्युलर केसमध्ये हे जे इन द मनी पुट जो आहे त्याचा आय-व्ही जो आहे तो इन्क्रीज होताना दिसतोय आणि कॉल साइडचा आय-व्ही जो आहे तो डिक्रीज आपल्याला होताना दिसतो आणि नेक्स्ट डेला सुद्धा प्राइस एक्शन जी आहे ती काय होताना लक्षात आली सेम त्याच दिशेमध्ये जाताना दिसते आणि ह्याचबरोबर थिटा डिकेमध्ये सुद्धा जर ॲडिशनल पॅरामीटर म्हणून जर घेता आला तर या बाजूला थिटा डिके जो आहे तो अल्मोस्ट 40% च्या आसपास आहे. इकडे जर थिटा डिके जर बघितला इन द मनी पुट्समध्ये हा अल्मोस्ट हायर साइडला बांधताना आपल्याला इथे दिसतोय. तर या छोट्याशा गोष्टी जर आपण बघितल्या आणि आय-व्हीला जर व्यवस्थितरित्या जर ट्रॅक जर केलं तर त्याच्यावरनं आपल्याला डायरेक्शन जी आहे ती इव्हेंट डेच्या वेळेस व्यवस्थितरित्या बांधताना तिथं दिसू शकते. दॅट इस द इम्पोर्टंट थिंग व्हेनेव्हर यू दुसरं बघा, समजा हवामान खात्याने सांगितलं की वादळ येणार आहे. वादळ येणार आहे म्हटल्यावरती काय लोकं रेनकोट, छत्री, ज्याला अंब्रेला आपण म्हणतो, ते घेण्याचा होरा जो आहे, त्यांचा कल जो आहे तो वाढतो आणि त्याच्यामुळे ह्या वस्तूंच्या किमती ज्या आहेत त्या वाढताना दिसतात. पण पाऊस तर अजून पडलाच नाही, तरी सुद्धा अंब्रेला, रेनकोट यांच्या किमती ज्या आहेत त्या वाढतात. हे कशामुळं होतं? कारण एक्स्पेक्टेशन्स असतात आणि ह्या एक्स्पेक्टेशन्समुळं व्हॉलॅटिलिटी जेव्हा-केव्हा इन्क्रीज होते. ऑप्शनचे प्रीमियम जे असतील, भले ते कॉल असतील, भले ते पुट असतील, त्यांचे प्रीमियम जे आहे ते आपल्याला राईज होताना तिथे दिसतात. तर हे एक महत्त्वाचं कारण असतं व्हॉलॅटिलिटीच्या पाठीमागे. दिवाळीपूर्वी जर तुम्ही हॉटेलची बुकिंग केली तर रूम महाग असेल आणि जेव्हा-केव्हा दिवाळी संपलेली असेल, त्यावेळेस तुम्ही रूम जर बुक करण्याचा प्रयत्न केला सेम हॉटेलमध्ये, तर ते स्वस्त मग आपल्याला भेटताना दिसेल. का बरं? कारण डिमांड जी आहे ती बदललेली आहे आणि त्याच्यामुळं प्राइसमध्ये जो आहे तो आपल्याला घट होताना दिसलेला आहे. सेम इथं दिवाळी सण जो आहे तो मोठा इव्हेंट आहे आणि त्या इव्हेंट नंतर आय-व्ही ज्या आहेत, इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी जी ती क्रश होणार आहे. त्याच्या अगोदर आय-व्ही जे आहे त्या राईज होणार आहे आणि त्याच्याबरोबर प्राइसेस जे आहेत, जसं हॉटेल बुकिंगसाठी दिवाळीच्या अगोदर आपल्याला किंमत जी द्यावी लागते ती हॉटेल बुक करण्याकरता, रूम बुक करण्याकरता. सेम ऑप्शनचे सुद्धा प्राइस जे आहे त्या इव्हेंटच्या पूर्वी राईज होतात आणि एकदा इव्हेंट झाला की ते आपल्याला क्रश होताना दिसतात. म्हणून महत्त्वाच्या इव्हेंटच्या अगोदर इम्प्लॉईड व्हॉलॅटिलिटी जी आहे ती वाढताना आपल्याला दिसू शकते. ऑप्शन्स जे आहेत ते महाग होऊ शकतात आणि जनरली अशा ठिकाणी प्रोफेशनल ट्रेडर जे आहेत ना, त्याला सेल करण्याचाच प्रयत्न करतात पोस्ट इव्हेंट. म्हणून अंडरलिंग जरी अपेक्षेप्रमाणे हलला असेल अप किंवा डाउन साइडला तरी प्रीमियमवरती जो आहे तो मोठा दबाव जो आहे तो आपल्याला येताना ते दिसू शकतो आणि त्यामुळं फक्त माझं डायरेक्शन बरोबर होतं नाही, त्याच्यामध्ये इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी जर महागडी असेल ऑलरेडी तर प्रीमियम जे आहे ते क्रश होण्याचे चान्सेस जे शक्यता जे आहे ते सगळ्यात जास्त तिथं होताना दिसू शकतात. चॅप्टर नंबर 3 मध्ये प्रोफेशनल ट्रेडर जे आहेत ते चीप ऑप्शन स्वस्त ऑप्शनला ट्रेड करणं का टाळतात बरं? प्रोफेशनल ट्रेडर जे आहेत ना, ते कधीच फक्त प्रीमियम कमी आहे म्हणून ऑप्शन्सला कधीच बाय करत नाही. ते स्वतःला 7 प्रश्न विचारतात आणि हे 7 प्रश्न जे आहेत ना, तुम्ही पण तुमच्या जर्नलमध्ये नक्की लिहून घ्या. पहिलं म्हणजे आय-व्हीज आपल्याला भरपूर काही गोष्टी ज्या आहेत ते इंडिकेट करताना दिसू शकतात. या चार्टमध्ये बघा हा बँक निफ्टीचा चार्ट आहे. यामध्ये आपल्याला लक्षात येतंय, की 26/2 म्हणजे फेब्रुवारी एंडच्या वेळेस आय-व्हीचा इथं ब्रेकआउट जो आहे तो होताना तिथं दिसला आणि त्यानंतर आय-व्ही कंटिन्युअसली अप साइडमध्ये ऑलमोस्ट 23,3 म्हणजे 23 मार्चपर्यंत जाताना दिसलं. त्याच वेळेस बँक निफ्टी जो आहे तो 60,000 च्या व्हॅल्यूपासनं खालच्या बाजूला जो आहे तो 51,000 म्हणजे 10,000 पॉइंटचं करेक्शन होताना दिसलं. परंतु ज्यावेळेस आय-व्हीचा 38.76 चा टॉप इथं झाला. त्यानंतर तुम्ही बघू शकता एक रिट्रेसमेंट जो की या बाजूला अल्मोस्ट 7,000 पॉइंटच्या आसपास जे की पुढील 5 ते 10 दिवसामध्ये झाला आणि त्यानंतर साइडवेज आणि नंतर पुन्हा एकदा रिकव्हरी मोडमध्ये जाताना दिसतं. म्हणजे याच्यावरून आपल्याला ही गोष्ट लक्षात इथे येते,
की जेव्हा-केव्हा आपल्याला प्राईसचा जो कन्सिडरेशन करायचा असतो विथ रिस्पेक्ट टू आय-व्ही यावरनं आयडिया ह्या गोष्टींची तिथं लक्षात येत असते, की प्राईसमध्ये आपण एक लक्षात ठेवायचं, की ज्यावेळेस आय-व्ही त्याचा रेंज ब्रेकआउट तिथं करत असते, तिथं ॲज अ ट्रेडर म्हणून आपल्याला अपॉर्च्युनिटी आहे आणि आय-व्हीचा ज्यावेळेस टॉप ज्यावेळेस होत असतो, त्यानंतर दोन्ही बाजू म्हणजे सी साइड आणि पी साइड दोन्ही प्रीमियम जे आहेत ते क्लॅश होताना दिसू शकतात. म्हणजे इव्हेंट ज्यावेळेस झालेला आहे, त्यानंतर तिथं मोस्ट प्रोबॅबली प्रीमियम जे आहे ते दोन्ही साइडचे क्रॅश होण्याची शक्यता जी आहे ती सगळ्यात जास्त असते. म्हणून आय-व्हीचं रेंज ब्रेकआउट कुठं होऊ राहिलंय, याकडे आपण लक्ष ठेवणं कारण प्रोफेशनल सायकॉलॉजी जी आहे ना, रिटेल ट्रेडर प्रीमियम स्वस्त शोधतो. प्रोफेशनल ट्रेडर जो आहे ना, हाय प्रोबॅबिलिटी ट्रेड सेटअप शोधतो, ज्याच्यामध्ये त्याचा रिस्क जो आहे तो कमीत कमी राहील आणि रिवॉर्ड जो आहे तो एकदम व्हर्नाक्युलर टाइप ऑफ ऑर एक्स्पोनेन्शियल टाइप ऑफ तिथं असेल. या छोट्याशा गोष्टी जर तुम्ही समजून घेतल्या ना मित्रांनो, तुमचं जे काम जे आहे ते एकदम सिंपल आपल्याला तिथं होताना दिसतं. कॉमन मिस्टेक्स नेमकं काय-काय केले जातात बिगिनर्सकडनं, थोड्या सेमी एक्सपिरियन्स ट्रेडरकडनं ते आता बघूयात. तर कॉमन मिस्टेक्समध्ये प्रीमियम जे आहे ते स्वस्त आहे म्हणून बाय करणे. एक्सपायरी 2 दिवसांनी आहे, एक्सपायरी 3 दिवसांनी त्याच्या अगोदर आय-व्हीज न बघता त्याला खरेदी करणे. तिसरं म्हणजे इम्प्लाइड व्हॉलटिलिटी न पाहता ती राईज झाली आहे का साइडवेज आहे की एकदम डीप करून राहिले त्याकडे लक्ष न देणे. थिटा न समजून घेता आउट ऑफ द मनी ऑप्शन्सला खरेदी करण्याचा प्रयत्न करणे आणि एकदा वर गेला की करोडपती माइंडसेटच्या हिशोबाने त्या ऑप्शन्सला खरेदी करणे. रिस्क मॅनेजमेंट, कॅपिटल मॅनेजमेंट पूर्ण शून्य करणे आणि पोझिशन साइझिंग म्हणजेच एव्हरेजिंग वाढवणे. या सर्व चुका ज्या आहेत त्या बिगिनर तथा सेमी बिगिनर लोकांकडनं जे आहे ते केलं जातं आणि त्यामुळे लोकं जे आहेत ते तिथं कॅपिटल लॉस आणि सगळ्यात महत्त्वाचं मार्केटला किंवा ऑप्शन्स ट्रेडिंगला ब्लेम करताना आपल्याला दिसतात. तर आजच्या होमवर्कमधनं नेमकं नक्की काय करायचंय? आजच्या होमवर्कमध्ये पहिलं निफ्टीची ऑप्शन चेन जी ती उघडा. ₹2 पासून ₹300 पर्यंतचे 10 ऑप्शन्स निवडा. प्रत्येकाची स्ट्राईक, एक्सपायरी कधी आहे? तो एटीएम आहे का? आयटीएम आहे का? आउट ऑफ द मनी आहे आणि त्याचा महत्त्वाचा प्रीमियम जो तो लिहा. कोणत्या ऑप्शन्समध्ये प्रोबॅबिलिटी जी जास्त आहे प्राइस एक्शनच्या हिशोबाने तुम्ही जे चार्ट पॅटर्न शिकलात, जे मूव्हिंग एव्हरेजेस शिकला असाल किंवा मार्केटचे जे बेसिक्स तुम्हाला माहीत असेल. त्यानुसार सगळ्यात जास्त प्रोबॅबिलिटी या ₹2 ते ₹300 च्या 10 ऑप्शन्समध्ये कुठं आहे? कुठल्या एक्सपायरीच्या हिशोबाने ते मार्क करा आणि पुढील 5 ट्रेडिंग डेज जे आहे ना, त्याचे प्रीमियम जे आहे ते ट्रॅक करा. काय प्राइस एक्शन तिथं होऊ राहिले, काय गोष्टी होत आहेत, याकडे फोकस करा. मित्रांनो, हे होमवर्क तर मी प्रत्येक वेळेस देतोच आहे. पण कधीही ऑप्शन्स फक्त स्वस्त आहे म्हणून विकत घेण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. लक्षात ठेवा, ट्रेडिंगमध्ये सर्वात महागडी चूक असते, ती म्हणजे स्वस्त दिसणाऱ्या प्रीमियमच्या प्रेमात पडणं. प्रोफेशनल ट्रेडर जो आहे ना, हा स्वतःला प्रश्न विचारतो, हा ऑप्शन जो आहे तो स्वस्त आहे की नाही? तो विचारतो, हा ऑप्शन्समध्ये मला पैसे कमावण्याची शक्यता किती आहे? तो माझ्या ट्रेड प्लॅननुसार मोडतो का? इथं रिस्क रिवॉर्ड किती आहे? आणि ह्याच विचारसरणीमुळं रिटेल ट्रेडर आणि प्रोफेशनल ट्रेडर यांच्यामध्ये ना मोठा फरक आपल्याला बनताना दिसतो. तर पुढच्या एपिसोडमध्ये आपण जे आहे इम्प्लाइड व्हॉलटिलिटी आणि ऑप्शन्स ग्रीकला सुरुवात करणार आहोत. आय-व्ही नक्की काय आहे? प्रीमियम अचानक का वाढतो किंवा कमी होतो? आणि मोठ्या इव्हेंट्स आधी प्रोफेशनल ट्रेडर जे आहे ते कसे तयार करतात? अगदी सोप्या उदाहरणासहित जे आहे ते आपण शिकणार आहोत. हे एपिसोड नंबर 7 आहे. ह्या माध्यमातून तुम्हाला भरपूर काही गोष्टी ज्या आहेत त्या शिकायला नक्की मिळाल्या असतील. जर तुम्ही ऑप्शन सीरीजचा आतापर्यंत एकही व्हिडिओ बघितला नसेल, तर तो व्हिडिओ नक्की बघा. कारण तिथनंच तुम्हाला याची जी लिंकिंग जी आहे ती लागेल. कारण एपिसोड 1 पासनं अगदी एपिसोड 30 पर्यंत हे जे एपिसोड जे आहेत, हे एकमेकाला कनेक्टेड आहे. याबरोबरच जर तुम्हाला ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जर खोलवायचं असेल, तर त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये